welcome back. Dear students, we had started the novel 4.2 to serve with love. आपण पार्ट 1 मध्ये या नॉवेलची थीम, समरी, मेजर अँड मायनर कॅरेक्टर्स यांचा अभ्यास केला. पार्ट 2 मध्ये आपण चॅप्टर 17 या पार्टची शॉर्ट समरी म्हणजे सिनॉप्सिस पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या नॉवेलचं डिटेल्ड एक्सप्लेनेशन बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलं की ब्रेथवेट यांनी ग्रीन स्लेट स्कूलमध्ये शिक्षकाची नोकरी पत्करली. द स्टुडंट्स इन दिस स्कूल वेअर डिसरिस्पेक्टफुल, ill-mannered, mischievous and troublesome. They harassed and troubled Mr. ब्रेथवेट. पण ब्रेथवेटने नंतर आपल्या वागण्यामध्ये बदल केले. आधी ते विद्यार्थ्यांशी रफली वागायचे, पण नंतर त्यांनी आपल्या वागण्यात बदल केले, आपल्या ॲटिट्यूड मध्ये चेंजेस केले. त्यांनी आपल्या एज्युकेशन स्टाईल मध्ये, टीचिंग स्टाईल मध्ये बदल केले. विद्यार्थ्यांच्या नीड्स लक्षात घेऊन त्यांनी नवीन नवीन टेक्निक्स अप्लाय केल्या आणि विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठं परिवर्तन घडून आलं. त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसून आलं. आणि या चॅप्टर मध्ये दिलेलं आहे की ग्रीन स्लेट स्कूल मधला एक महत्वाचा प्रोग्राम म्हणजे हाफ इयरली रिपोर्ट, आणि हा 15 नोव्हेंबरला होता. यामध्ये काय होतं, ईस्टर नंतर त्या सेशन मध्ये विद्यार्थ्यांच्या कोर्स बुक मध्ये जे शिकलेले आहेत त्यावर त्यांना प्रेझेंटेशन करायचं होतं. प्रत्येक क्लासमधून काही रिप्रेझेंटेटिव्ह सिलेक्ट केले होते आणि एक एक रिप्रेझेंटेटिव्ह एक एक विषयावर बोलणार होता. आता ब्रेथवेटच्या क्लासचे विद्यार्थी जे सिनियर स्टुडंट्स होते, तर त्यांच्यामध्ये झालेला बदल, त्यांच्यात झालेली प्रगती या कार्यक्रमाच्या निमित्ताने ब्रेथवेटला बघता येणार होती. Braithwaite was very much anxious about this program because it was his first program in this school. या स्कूल मधला हा हाफ इयरली रिपोर्ट प्रोग्राम दरवर्षी व्हायचा, पण ब्रेथवेट तिथे त्यांनी जॉईन केल्यापासून त्यांचा हा पहिलाच प्रोग्राम होता त्यांच्या बघण्यातला. and therefore he was very much anxious about this program. This program was held on 15th November. It was one of the major programs in the school calendar of Green Slate School. या प्रोग्राम मध्ये सगळ्या अरेंजमेंट विद्यार्थ्यांनीच केलेली होती. द प्रोग्राम वॉज अरेंज्ड, ऑर्गनाइज्ड, प्रेझेंटेड अँड कंट्रोल्ड बाय स्टुडंट्स ओनली. ऑल द स्टुडंट्स वेर वेल पॉलिश्ड अँड वेल ड्रेस्ड. सगळेजण अतिशय उत्सुक होते, स्टुडंट्स आणि ब्रेथवेट सुद्धा. Miss Joseph and Denham were the important officials of the program. They sat besides Mr. Florian. Who was Mr. Florian? Mr. Florian was the headmaster of Green Slate School. He stood up and addressed the school. त्यांनी लांबलचक भाषण दिलं. कशावर बोलले ते? He emphasized on the aims and policy of the school. Also he told that how the students can contribute for the development of these aims. आपल्या शाळेची पॉलिसी काय आहे, एम्स काय आहेत, म्हणजे उद्दिष्ट काय आहे, हे त्यांनी आपल्या भाषणातून सांगितलं. आणि शाळेच्या प्रगतीसाठी विद्यार्थी काय काय करू शकतात हे त्यांनी सांगितलं. ही ऑल्सो प्रेज द स्टुडंट्स फॉर द कॉन्ट्रीब्युशन दे आर डुईंग फॉर द सेम. ही ऑल्सो टोल्ड द स्टुडंट्स दॅट दे शुड बी इन परसूट ऑफ नॉलेज. विद्यार्थ्यांनी नेहमी नॉलेज कसं मिळवत राहिलं पाहिजे हे त्यांनी आपल्या भाषणातून सांगितलं. ही ऑल्सो टोल्ड द स्टुडंट्स टू मेंटेन क्लिनलीनेस अँड हायजीन. त्यांच्या भाषणानंतर विद्यार्थ्यांनी जोरात टाळ्या वाजवल्या आणि नंतर मिस जोसेफ पुढे आली. मिस जोसेफ then stood up and gave a short explanation of the activities and purpose of the council. तिने सांगितलं की या फंक्शन मध्ये प्रत्येक क्लासमधून एका विषयावर एक अशा सर्व विषयांवरचे एकेकाने प्रेझेंटेशन द्यायचे आहे. सर्वांचे रिपोर्ट झाल्यानंतर म्हणजे प्रेझेंटेशन झाल्यानंतर टीचरचं एक पॅनल त्या ठिकाणी सिलेक्ट केलं जाईल, चूज केलं जाईल आणि त्यांनी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या क्वेश्चन्सचे आन्सर्स द्यायचे आहेत. सर्वांचे प्रेझेंटेशन आता होणार होते. सर्वात आधी यंगेस्ट म्हणजे लोएस्ट क्लासचे प्रेझेंटेशन घेण्यात आले. जे 12 वर्षाचे स्टुडंट्स होते म्हणजे 5वीतले, त्यांनी आधी प्रेझेंटेशन दिलं. त्याच्यानंतर 6th and 7th अशा प्रकारे. ब्रेथवेट्स क्लास वॉज सिनियर अँड देअरफॉर देअर प्रेझेंटेशन वॉज इन द लास्ट. आणि बघा, जसजसं वर्गाचा रँक वाढत गेला तसतसं त्यांच्या प्रेझेंटेशन मध्ये मार्क्ड चेंजेस बघायला मिळाले. देयर वर द मार्क्ड चेंजेस इन द प्रेझेंटेशन ऑफ द स्टुडंट्स ॲज द रँक ऑफ द स्कूल वॉज अप. आणि नंतर सर्वात शेवटी ब्रेथवेटच्या क्लासचा नंबर आला. जसं ब्रेथवेटच्या क्लासचा नंबर आला, ही वॉज व्हेरी मच अँशियस टू नो द परफॉर्मन्स ऑफ हिज स्टुडंट्स. Then Denham took the proceedings. He called the students with their names and topics.
त्यांनी विद्यार्थ्यांना कशावरती ते प्रेझेंट करणार आहेत त्यांच्या नावाची यादी आणि त्यांच्या विषयांच्या म्हणजे प्रेझेंटेशनची यादी वाचून दाखवली. त्यांनी कशी यादी वाचून दाखवली बघा. पॉटर would report on arithmetic, Sapiano on nature study, Miss Peck and Jackson on geography, Miss Dare and Furman on physiology, Miss Dot on history, Denham on PT and games, Miss Joseph on domestic science. Then Miss Joseph gave a short address. She said that all the people are dependent on each other. The mankind is interdependent. Though there are the differences between geographical location, creed, color and race, people are dependent on each other. या जगातील मानव एकमेकांवर कसे अवलंबून आहेत हे तिने सांगितलं. Then she called on Potter. Potter spoke on arithmetic. Potter went on to speak of the work they had done on weights and measures, of the relationship between the kilogram and the pound, the meter and the foot. He said that throughout the world, one or other of those two methods was either in use or understood, and that it was a symbol of the greater understanding which was being accomplished between peoples. त्यानंतर सॅपियानो आपलं प्रेझेंटेशन देण्यासाठी आला. सॅपियानो कशावर बोलला? He spoke on nature study. Sapiano spoke of the study the class had made of pests, especially black rot on wheat, boll weevil on cotton, and the Colorado beetle on potatoes. He showed how many countries had pooled their knowledge and results of research on the behavior, breeding habits, and migration of these pests, and were gradually reducing the threat they represented to these important products. जे पिकावरती कुठली कीड लागते, पेस्ट असतात, त्याच्याविषयी आपलं प्रेझेंटेशन दिलं. Then Miss Peg and Jackson came. They divided the report on geography between them. Miss Peg आणि जॅक्सन या दोघांनी मिळून geographyवर प्रेझेंटेशन दिलं. Jackson spoke first on the distribution of mineral deposits and vegetable produce over the earth's surface. कशावरती बोलला जॅक्सन बघा. जे मिनरल डिपॉझिट्स आहेत म्हणजे खनिज पदार्थ आहेत आणि व्हेजिटेबल प्रोड्यूस म्हणजे जे भाजीपाल्याचं उत्पादन होते पृथ्वीवरती त्याच्यावरती त्यांनी आपलं प्रेझेंटेशन दिलं. हाऊ अ कंट्री रिच इन वन वॉज ऑफन डेफिशियंट इन द अदर अँड ऑफ द इंटरचेंज अँड इंटरडिपेंडन्स विच इनएव्हिटेबली फॉलोड. त्यांनी सांगितलं की एका देशामध्ये खूप जास्त एखाद्या पिकाचं उत्पादन होत असेल पण त्याचबरोबर पीक असो किंवा कुठल्या वस्तू असो, मिनरल डिपॉझिट असो, पण दुसऱ्या एखाद्या वस्तूसाठी किंवा पिकासाठी त्याला दुसऱ्या देशावर अवलंबून राहावं लागते आणि म्हणून सगळे देश एकमेकांवर कसे अवलंबून आहेत याच्यावरती जॅक्सननी आपला रिपोर्ट प्रेझेंट केला. Then Miss Peg dealt with human relationships, stressing the problems facing the post-war world for feeding, clothing and housing its populations. तिने सांगितलं की युद्ध संपल्यानंतर अन्न, वस्त्र आणि निवारा यांच्या कशा अडचणी निर्माण झाल्या हे तिने सांगितलं. त्याचप्रमाणे शी ऑल्सो मेड अ रेफरन्स टू द थाउजंड्स ऑफ रिफ्युजीज, स्टेटलेस अँड अनवॉन्टेड, अँड टू द एफर्ट्स अँड प्रोग्राम्स ऑफ युनिसेफ. जे रिफ्युजी आलेत, जे स्टेटलेस झालेत आणि युनिसेफने त्यांच्यासाठी काय प्रयत्न केले हे तिने सांगितलं. त्यानंतर फर्नमनचं प्रेझेंटेशन होतं. फर्नमनने दोन स्टुडंट्सला इशारा केला आणि त्यांनी एक स्केलेटन आणला. तो स्केलेटन हुकाला टांगलेला होता. त्याचं प्रेझेंटेशन कशावर होतं बघा? फिजिओलॉजीवरती. ही सेड दॅट दिस स्केलेटन इज ऑफ अ वुमन. त्याचा आवाज अतिशय क्लिअर होता. ही वॉज प्रिसाइज इन हिज प्रेझेंटेशन. ही सेड दॅट दिस स्केलेटन इज ऑफ वुमन बट वी कॅन नॉट से दॅट दिस वुमन इज अ फ्रेंच, ग्रीक और फ्रॉम एनी अदर कंट्री और शी इज चायनीज. आणि ती वुमन गोरी होती की काळी होती हे पण आपण सांगू शकत नाही. याचा अर्थ सर्व मानव सेम आहेत. बेसिकली ऑल द पीपल आर सेम हे त्याला त्या प्रेझेंटेशन मधून सांगायचं होतं. त्याचं ते प्रेझेंटेशन सर्वांना खूप आवडलं आणि त्यानंतर मिस डेअर हिने आपलं प्रेझेंटेशन दिलं. मिस डेअर कशावर बोलली बघा? मिस डेअर्स कॉन्ट्रीब्युशन वॉज समथिंग ऑफ एन अँटिक्लायमॅक्स आफ्टर Furman's performance, and she seemed to realize it. She spoke about the problems which all humanity has to face in terms of sickness and disease, and of the advantages gained by interchange of knowledge, advice and assistance. बघा,
फोरमॅनचं प्रेझेंटेशन अतिशय छान झालं होतं. कुठलाही कार्यक्रम असो, एखाद्या कार्यक्रमामध्ये सर्वात चांगलं जे प्रेझेंटेशन असते ते सर्वात शेवटी असतं आणि फोरमॅनचं प्रेझेंटेशन झाल्यानंतर तिचं प्रेझेंटेशन थोडंसं अँटी क्लायमॅक्स झालं. त्यानंतर प्रेझेंटेशन कोणाचं होतं बघा. Miss Dodd reported on the period of history the class had studied, the Reformation in England. She told of the struggles of men of independent spirit against clerical domination and of their efforts to break from established religious traditions. Miss Dodd हिस्ट्रीवरती बोलली. Now it was the time of the last presentation. कोणाचं होतं last presentation? Denham spoke on PT and games. He criticized the general pattern of PT and games. His presentation was a little bit of shock to all. He criticized the general pattern of PT and games. He said that PT is ill-conceived and pointless. पीटीचा काहीही उपयोग नाही असं त्यांनी सांगितलं. He complained that there should be no PT in school. आणि त्यांनी हे स्वतःच फक्त मत म्हणून नाही बोलला, तर सर्वांच्या मनातला तो बोलला आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी जोरात टाळ्या वाजवल्या. त्याच्या प्रेझेंटेशन नंतर त्यांनी 2 विद्यार्थ्यांना बोलवलं आणि चिठ्ठ्यांवरती सर्व टीचर्सची नावं लिहायला सांगितली आणि चिठ्ठ्या जगल करून मग त्याच्यातून 3 नावं काढली. कशासाठी? द पॅनल ऑफ टीचर्स टू आन्सर द क्वेश्चन्स ऑफ द स्टुडंट्स. रिपोर्ट प्रेझेंट झाल्यानंतर जे क्वेश्चन्स स्टुडंट्स विचारणार होते त्यांचं उत्तर देण्यासाठी या 3 टीचरचं पॅनल निवडण्यात आलेलं होतं. त्यामध्ये कोणाची नावं निघाली बघा. मिस्टर वेस्टन, मिसेस डेल इव्हान्स अँड मिस युफिमा फिलिप्स. ज्या विद्यार्थ्यांनी क्वेश्चन्स विचारले त्यांच्या क्वेश्चन्सला या टीचर्सनी आन्सर्स दिले. लहान वर्गातील विद्यार्थ्यांनी कमी क्वेश्चन्स विचारले आणि टॉप 2 क्लासेस होते त्यामधून जास्तीत जास्त क्वेश्चन्स विचारण्यात आले. मिस्टर वेस्टननी डेनहॅमच्या क्वेश्चन्सला उत्तर देताना थोडीशी रिडिक्युलस आन्सर्स दिले, पण अशा वेळी मिस युफिमा फिलिप्स, जिला सगळेजण ब्रेनलेस आणि फ्रीली समजायचे, अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तर दिलं आणि तिने प्रूव्ह करून दिलं that she was the knowledgeable person. She was the knowledgeable of all these 3 persons on the stage now. ज्यावेळी डेनहॅमने सांगितलं की आठवड्यातून 2दा फक्त पीटीचे पिरियड्स असतात 20-20 मिनिटाचे, त्याचा काहीही उपयोग नाही, त्याच्यापेक्षा गेम्स चांगले आहेत. पण या क्वेश्चनचं उत्तर देताना मिस फिलिप्सनी काय सांगितलं बघा. She reminded the school that every subject, including PT and games, had been carefully considered and fitted into the teaching timetable so that each student received maximum benefit from it. तिने सांगितलं की सर्व विद्यार्थ्यांचा विचार करून पीटी आणि गेम्सचे पिरियड आपल्या स्कूलच्या टाइमटेबल मध्ये ठेवलेले आहेत. The school with its limited facilities must be considered in terms of the greatest good for the greatest number and it would be beyond anyone's powers to please everybody. तिने सांगितलं की एकाच वेळी सर्व विद्यार्थ्यांना खुश करणं शक्य नाही आणि म्हणून जे पीटीचे पिरियड्स ठेवलेले आहेत ते सर्वांच्या उपयोगाचेच आहेत, अगदी सर्वांचा विचार करून ते लावलेले आहेत असं तिने सांगितलं. आणि डेनहॅमकडे बघून तिने सांगितलं डेनहॅम सारख्या विद्यार्थ्यांना तर पीटीची काही गरजच नाहीये. त्याचं म्हणणं होतं की अशा ऍक्टिव्हिटीज एकतर रोज असायला पाहिजे, रेग्युलर असायला पाहिजे, नाहीतर अशा थोड्याशा असून काहीही उपयोग नाही. त्याच्या शंकांचं समाधान तिने अतिशय चांगल्या प्रकारे केलं. मिस फिलिप्सने डेनहॅमला म्हटलं होतं that you are fortunate in your own physical development and you do not need meager PT. तू फिजिकली फिट आहे, डेव्हलप्ड आहे, तुला पीटीची गरज नाही असं तिने म्हटलंच होतं. आणि याच्यावर डेनहॅमने मिस फिलिप्सला क्वेश्चन विचारला की मला जर गरज नाही तर मला पीटी करणं कंपल्सरी का आहे? Why not only to those who need PT? ज्यांना गरज आहे त्यांना करू दिली जायची, आम्हाला फुटबॉल किंवा दुसरे गेम्स का खेळू दिले जात नाही? त्यावर मिस युफिमा फिलिप्सने दिलेलं उत्तर अतिशय छान आहे बघा. She says that this is the exercise of mind, not only of body. बघा, तुम्हाला इच्छा नसताना एखादी गोष्ट करावी लागते याचा अर्थ तुमच्या माइंडचं ते एक्सरसाइज असते. तुम्ही ही शाळा सोडून जेव्हा बाहेर जाल तेव्हा तुम्हाला वेगवेगळे अनुभव येतील आणि आपण आपल्या इच्छेच्या विरुद्ध एखादं काम करतो, इच्छा नसताना करतो, तर ती आपल्या माइंडची एक एक्सरसाइज असते असं मिस फिलिप्सने
डेनहॅमच्या क्वेश्चनला आन्सर दिलं आणि या आन्सरवर डेनहॅमला अगदी शांत बसावं लागलं. ही saw that he was outwitted. He had no answer for this. After the question answer session, Mr. Florian, the headmaster of the school, came on the stage and he closed the proceedings. He took pride in all students and he appreciated students for their performance. विद्यार्थ्यांनी ज्या प्रकारे परफॉर्मन्स केलं त्याबद्दल मिस्टर फ्लोरियननी त्या सगळ्यांचं कौतुक केलं आणि सर्व विद्यार्थ्यांविषयी आपल्याला कसा अभिमान आहे हे त्यांनी सांगितलं. मिस्टर ब्रेथवेट वॉज व्हेरी मच प्लीज्ड टू सी द परफॉर्मन्स ऑफ हिज स्टुडंट्स. ही नोटेड दॅट ऑल द स्टुडंट्स हॅड टू मच इम्प्रूव्हमेंट इन देम. त्यांच्या विद्यार्थ्यांनी ज्या प्रकारे प्रेझेंटेशन केलं अतिशय नॉलेज असलेलं म्हणजे अतिशय अभ्यासपूर्ण ते प्रेझेंटेशन होतं आणि कार्यक्रम त्यांनी ज्या पद्धतीने केला अतिशय डिसिप्लिन होता. विद्यार्थी डिसिप्लिन मध्ये होते आणि त्यांचं प्रेझेंटेशन अतिशय छान होतं. ही वॉज व्हेरी मच हॅपी अँड प्लीज्ड टू सी द परफॉर्मन्स ऑफ हिज स्टुडंट्स. एकंदरीत त्यांनी विद्यार्थ्यांसाठी जी मेहनत घेतली होती, जे प्रयत्न केले होते, त्यांना त्यामध्ये यश मिळालं होतं आणि म्हणून ते खूप आनंदी होते. Here is the end of chapter 17 of this novel. Dear students, I hope you have understood this part. तुमच्या काही अडचणी असतील, काही क्वेरीज असतील तर कमेंट बॉक्स मध्ये लिहून कळवा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या पुढची नॉवेल घेणार आहोत.